श्री स्वामी समर्थ पुरुष सुक्त प्राकृत मराठी. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठाऊ. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृशातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य, वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरद सरारे हवीर द्रव्यचा लोट लोटुनिया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सुक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणात ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य ददी सिंधू, आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही भोंदू. अरण्यवासी पवनाहारी जीवहिते सृजन, ग्रामी नगरी पशु जाहले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजु साम छंदही उठले स्वर्णाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांडा त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्यही मांड्या शूद्र तयाचे पद जाना मूळ. चंद्रापासूनी मन जाहले सूर्यसृजन नेत्री, अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासूनी भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकविस समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्तछंद परिधी, रवी सविते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुनी, महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गाती. श्री स्वामी समर्थ.